त्याच्यामध्ये नाही, मी बाहेर निघत होते तेवढ्यात तुम्ही आला. इथे साईन करा, नाव लिहा, मोबाईल नंबर लिहा. एक मिनिट. तुमची बांगडी पुढे करतो आता काढा. थँक्यू. नमस्कार मैत्रिणींनो, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही बघू शकता आज कुठलीही रेसिपी नाही आहे. माझ्या हातात आहे ते गुगल ॲडसनच्या पिन नंबरचं लेटर. बरोबर 1 वर्ष मी मेहनत केली आणि त्या मेहनतीचं फळ मला शेवटी मिळालं. हा माझ्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे आणि तो मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. बरोबर 1 वर्ष मी भरपूर मेहनत केली. चांगले व्हेज नॉनव्हेज अशा डिशेसचे व्हिडिओ आहेत ते मी माझ्या चॅनलवर अपलोड करत राहिले आणि 1 वर्षानंतर मग माझं चॅनल मॉनिटाईज झालं. चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतरच तुम्हाला यूट्यूबकडून पैसे मिळतात आणि तुमच्या मेहनतीचं चीज होतं. चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी 1000 सबस्क्रायबर पाहिजे आणि 4000चा वॉच टाइम पाहिजे लॉंग व्हिडिओसाठी किंवा 10 मिलियन्स ऑफ व्ह्यूज पाहिजे एखाद्या शॉर्ट व्हिडिओसाठी. तर माझा सेकंड क्रायटेरिया तो कम्प्लीट झाला. मला एका माझ्या शॉर्टच्या व्हिडिओमुळे 1000 सबस्क्रायबर पण मिळाले आणि 10 मिलियनचा व्ह्यूज पण मिळाले. त्या गोष्टींमुळे माझा चॅनल आहे ते मॉनिटाईज झालं आणि मॉनिटाईज झाल्यानंतर काही प्रोसिजर असतात त्या कराव्या लागतात आणि त्याच्यानंतर हा गुगल ॲडसनच्या नंबरसाठी आपल्याला अप्लाय करावं लागतं. त्या अप्लाय केल्यानंतर त्यांच्याकडून हे अशा प्रकारचं लेटर येतं. हे बघा, तसं लेटर मला मिळालेलं आहे. हे लेटर जेव्हा माझ्या हातात आलं तेव्हा मला इतका आनंद झाला, खूप आनंद झाला, कारण मी बरोबर 1 वर्ष या चॅनलवरती मेहनत केली. बऱ्याच वेळा व्ह्यूज येत नव्हते, त्यामुळे बरीच डिप्रेस झाले की अरे बापरे, आपण एवढं काम करतोय, काही मिळत नाही, आपण आता हे सोडून देऊया. पण हे माझं पॅशन होतं, कुकिंग हे माझं पॅशन आहे, मला ते फार आवडतं, म्हणून मी हे कंटिन्यू ठेवलं. जरी मी डिप्रेस झाले तरी मी दुसऱ्या दिवशी एखादी चांगली व्हिडिओची रेसिपी शूट करायची आणि त्याचा व्हिडिओ बनवून मी अपलोड करायचे. हे मी कंटिन्यू चालू ठेवलं आणि शेवटी मला माझ्या कष्टाचं फळ देवाने दिलेलं आहे. माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं. चॅनल मॉनिटाईज होणं ही सुद्धा एक खूप आनंदाची गोष्ट असते प्रत्येक यूट्यूबरला, कारण यूट्यूब आपण चॅनल सुरू करतो ते म्हणजे त्याचा एक उद्देश असतो आपला की आपलं जे टॅलेंट आहे ते लोकांना दाखवायचं आणि त्यातनं जर आपल्याला पैसे मिळाले तर खूप उत्तम. तर प्रत्येक यूट्यूबरची हीच इच्छा असते की आपलं लवकरात लवकर चॅनल मॉनिटाईज व्हावं. पण यूट्यूबवर एवढ्या लवकर सक्सेस मिळत नाही. त्यासाठी खूप प्रचंड मेहनत घ्यावी लागते. एक व्हिडिओ बनवण्यासाठी सुद्धा प्रचंड मेहनत घ्यावी लागते. जेव्हा आपण एखाद्या 5 मिनिटाचा व्हिडिओ बघतो तर त्या 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये जवळजवळ 3 ते 4 तासांची बरोबर मेहनत असते. तेव्हा तो कुठे जाऊन 5 मिनिटाचा व्हिडिओ तयार होतो. तर एवढी प्रचंड मेहनत घ्यावी लागते. नंतर मग व्हिडिओ अपलोड वगैरे करावा लागतो. त्याप्रमाणे मी मेहनत ही घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि माझं जे पहिलं टार्गेट आहे ते कंप्लीट झालेलं आहे. माझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे. मला गुगलच्या ॲडसनकडून हा नंबर आलेला आहे. ह्याच्या तिन्ही बाजू काढल्यानंतर ह्याच्या आतमध्ये एक नंबर आहे, तो मला अपलोड करावा लागेल आणि त्याच्यानंतरच माझं जे बँकेचं अकाउंट आहे ते गुगल ॲडसनशी लिंक होणार आहे आणि त्याच्यानंतर समजा माझे $100 जमा झाले तरच मला गुगलकडून म्हणजे यूट्यूबकडून पहिलं पेमेंट मिळणार आहे. त्याप्रमाणे माझे प्रयत्न चालू आहेत. तुमच्या सपोर्टची मला फार गरज आहे. तुमच्या सपोर्टशिवाय मी माझं सेकंड टार्गेट आहे ते कंप्लीट करू शकणार नाही. तुम्ही जर नव्याने यूट्यूब चॅनल सुरू करत असाल तर खूप मेहनत घ्या. एकदम लोकांना असं वाटतं की यूट्यूब चॅनल सुरू केलं की भरपूर पैसा मिळतो, पटापट यश मिळतं, पण तसं नाही आहे. त्याच्यामागे खूप मेहनत आहे. नवीन जर चॅनल सुरू केलं असेल तर खूप चांगले आधी व्हिडिओ बनवण्याला शिका. आपण कसं चांगला व्हिडिओ बनवू शकू ते बघा आणि चांगले व्हिडिओ डेली अपलोड करण्याचा प्रयत्न करा. सातत्य हे यूट्यूबवरचं एक मोठं सक्सेस फंडा आहे. तुम्ही जेवढं सातत्य यूट्यूबवर ठेवाल, जेवढे तुम्ही यूट्यूबवर ॲक्टिव्ह राहाल, तेवढं तुम्हाला सक्सेस लवकरात लवकर मिळणार आहे. तुमचा जर व्हिडिओची क्वालिटी खूप चांगली असेल आणि तुम्ही जर डेली अपलोड करत असाल, डेली एखादा व्हिडिओ तुम्ही अपलोड करत असाल तर तुम्हाला लवकरात लवकर यूट्यूबवर सक्सेस हे 100% मिळणारच आहे. तर त्याप्रमाणे प्रयत्न करा. नाउमेद होऊ नका, कारण बरेच जण 5-7 महिने वगैरे प्रयत्न करतात आणि म्हणतात की नाही आता काही होत नाही, सोडून देऊया. पण तसं करू नका. डेली चांगले व्हिडिओ अपलोड करा. नक्की यश परमेश्वर हा देणार आहे आणि हा माझा पर्सनल अनुभव आहे जो मी तुमच्याशी आता शेअर केलेला आहे. त्यामुळे प्लीज चॅनलला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला व्हिजिट द्या, व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. बस एवढंच सांगून माझा हा आनंदाचा क्षण मी इथंच संपवते. थँक्यू.